आसा कोलवाचो आवटो लाजारूस. ताजें एकूच सपन आसलें. ताका दोग जावं पूत आसा. त्या दोगूय पुताक आदोगाद करून आनी आपूण एक व्हडलो जज जावं. आनी हें सपन ताजें पुरें जातलें म्हणून ताणें कोलवा ऑफिस पासून उगडलें आल्मेदा बार एंड रेस्टॉरंट. पूण ताचे दोगूय पूत आदोगादूय जावंक ना, पुणो जाजूय जावंक ना. पूण आनी कितें अशें चेडवा हाडल्या मोताय बे चेडवा कंप्लेन केली घेता एक मागीर कोण सगळं मोठा ऑर्डर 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 तू नुसत्या बाजरायला तू हिंगा जुईस बसवना नुसती म्हणा तुका तू जुईस आता रिचा तुगे चाइल्ड रे आपण देका तू तुगे चाइल्ड केसो ते शिकल रे चोड लागी नाका जुईस जागूच जावंक शकता. वयस रावून कितें लागते हां रिचार्डान कितें केलें हां दे कांय दिल ना तेका फर्स्ट स्टार्टिंग टिचरी बरे आलो टिचरीन दिल तेका दे टिचरी नु ताका आपण टिचरी आपयता बोळ तू नाका आपयता आपण हां आपयता बोळ तू नाका आटल्या मोठे बघा. हॅलो हा हॅलो पाय तुया तू होचे बाजरा आलो बाजरा ओ इंगा तुझे कंप्लेन येला किती कंप्लेन आहे ना ओय येता आसतना म्हाका टिचर जाय हा टीचर घेऊन येऊ म्हणटा ओय टिचरी घे आनी जो हा बरे टीचर घेऊन येता बरं तू कित केलं सांगू चेड्यान कितके मुक्षे अरे तुगे चेडा मुझाटी लागला मुगे चेडो तुझ फाटी लागला आणि का अंडर सेक्शन 1004/2019 पोइंट सुना काय तुया तीस मार दऊ माशिंग म्हाका फाट करून बेरोचे ओय तू म्हाका आतां सांगताले मुगे चेडो तुझ फाटी लागो म्हूण आमको टॉस तुझ्या फाटीचेर घालून पयल्यार म्हजो चेडो फाटीचेर ना अशें कोणता तू फोटी कोणाचो ताचेर घालून घालता अरे गोंड्या जुईस तुगे चेड मुझाटी लागला आमचे तुगे चेड म्हाका सास होतायता ओय दिसो मुझाटच्या भोवतो. I Danos! We are back on the ground floor. टीचर आणि टीचर होया Dad, teacher respect ना पाय teacher respect ना teacher नाम शिकवल्या teacher respect सोनेन गेले माझा teacher रिक्षा काढ गेलेले Richard, just bring the teacher inside. काय आला teacher को पाय फ्रीजी सोडा एक केक मारी आम्ही एक बात तुझी शाकी बाटली काबा कोण मैं दुसरी सोडू मोबा म्हणून आता तुझ्या लागी तू एंते विटनेस पक्षा बसो तुझ्या लागी म्हणता तू इथे विटनेस पक्षा बसो चला तुझ्या आरोप घातला तू त्याच्या फाटीक लागला पुढे सत नो माय लॉर्ड एस माय लॉर्ड तुझं देत्या माता येतं सुद्धा लॉर्ड LORD लॉर्ड अब LORD लॉर्ड म्हणपा तू किती हो रे आता ॲडव्होकेट ब्रायन लागी तुझ्या प्रश्न मांडू आय पण आहे पॉकेट कोट रे पाय विचार होता किती होता रेस्पेक्ट पापा तुका पाय म्हणून मिस्टर रिचर्ड ते जेवढा तुझे आरोप करता तू त्याच्या पाठीक लागला मग झाला रे सोत ओ येस सो जरा तू रिचर्ड मिगाल रे रिचर्ड ओ रिचर्ड जरा तू त्याच्या पाठी कित्याक लागला कित्याक ते माका लाईक झाला तुका त्याचे किती लाईक झाला त्याच्या माका रूप लाईक झाला त्याच्या माका तोंड लाईक झाला त्याच्या माका मुखाबळ लाईक झाला त्याच्या माका फेस लाईक झाला रिचर्ड हॅलो रे त्याच्या माका आईस लाईक झाला त्याच्या माका डोळ्या लाईक झाला ॲडव्होकेट टीचर तू परत परत विटनेस पक्षा ओढो घालून किती करता ना मुगे भितो फायला ती वाचून वयर सोता आता ॲडव्होकेट ब्रायन लागी बरेच तुझं फाईल हातात चेक करू थिंक फाईल हुया थिंग एक कोटा रियल हा तो पिओन सोडणार धगाय मुद्रा होई पाहिजे ऑर्डर अंडर सेक्शन बाटली सऱ्याची तिकीट मरणाची टोटल 100 रुपये जायना अंडर सेक्शन हेवर्स 5000 वेट 6900 पर्पस ऑफ इंडिया तुका 40 आणि 2 वर्षा बोंबकोट फावता का हिंदू अर्थ तो टाटा कोण रे तू मध्ये में तक काम आहे रे किती काय काय जाणे ना का मॅच का ताण भरवा तू ना काय म्हणला पाय काय झालं पाय स्वतः पाय दिनाम सांगला तुमची स्वतः पायाची उभी राहाय पाय हा बाजूला गेला मरे आणि बांगड्या पाट्या आडरे पाय पाट्या मरे
पाय पैसे बांगड्या आणले इकिता येईल मेरे पाय आणि साधा आपण अख्खे बांगड्या घेतली आम्ही काय किती आहे आम्ही सांगले पाय पैसे म्हणून मग ते आता किती करतो काही आम्ही त्या सांगले पाय तू जायचं कोण बोर्ड सांगा हाटला करायला मग आता पत्ती होईल आणि आमका पत नाही मग आता पत नाही आपण किती करतो काही माय सांगितलं पाहिजे का पेंड्रावाचे घाले नॉर्मल किती आता नाही 1000 पेंड्रावाचे त्याला वैशी बांगड्या पेंड्रावाचे जाई नाही जागी उचलून पुढे बरं सारखा आता सारखा हे सांगा सर आई तुम्ही तुझं पिशे आवते लावले आवाज तू इथं आमको वाड्या रेस्पेता आमका तो आमका आई तुझ्या माझे 5000 पेन असते हा पाहिजे का 5000 भेला आहे होय तू तो कोण आहे आमको फॅन किती आहे रे आम्ही एसी राहतोय पण आपले फ्रेंड्स दोन फेसबुक फ्रेंड्स देखो फेसबुक ना देखो मोडक्या स्लिप तू आणि तो एवढं आवटे बोले पिशे पडा म्हणतो आणि तू बरे हुशार नसलो होय, हुशारच. बरे तुमको सवल्या का किती जाता तुमको सवला जाता बरे, बरे मग एक सांगू एक ओडा मुळा 4 जामुसन असताय तोटो बेरो लंगडो कुंडो जापाशको आंब पोटा जाल्या तो आंबो पहिलो कोण काटलो पाय तू सांग रे आंब कोण काटलो सांग रे तुझी जाण काढाय आम्ही काढून तुझा कोट तुझं पाय तुझं अरे तू सांगो एक ओडा मुळा 4 जामुसन असताय तोटो बेरो लंगडो कुंडो जापाशको आंब पोटा जाल्या तो आंबो पहिलो कोण काटलो टोटो रोम कुटो रोम बेरो रोम मोनो रोम चल जाऊ कंट्रोल करी कोण एकूण आपण मागच्या धर्मात भरला पण तो काय ती मुंच्या नाव झाले कुठं बेरो मोनो जयवीर कोण हरवीर कोण सगळ्या सांगितली तो त्या सगळ्या मुलीत आम कल्पना केल्या ओडा मुळा पोळा आंबो कोण काढलो अरे आंबाई पडपाना आमचा आम कोण काढपाचो अरे ओडा मुळा आंबो कित्या कल्पना किती ओडा आम जाताय चला तू जगा वाले आवटे पिशे कुठं होय. आणि तुका देख के हवं हे इथले मोडवे ड्रेस घालून तू कोट आणायला आणि सरसा माझी त्या मोड्या का आपल्या सांगला तुम्ही मोड्या पीठ कोणा दाखवायचं रे स्वच्छ भारत